कर्नाटकातल्या विजयपूर जिल्ह्यातल्या सोलापूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी खाजगी प्रवासी बस आणि स्कॉर्पिओ यांच्यात भीषण अपघात घडला आणि या अपघातात 6 जण मृत पावले असतात. त्या मृतांमध्ये 4 जण असतात ते एकाच कुटुंबातले असतात आणि दोघा वाहन चालकांचो समावेश त्याच्यात असतात. मुंबई हांगासरल्यान कर्नाटकात बಳ್ಳारी हांगासर वचपी ही खाजगी बस आणि जे स्कॉर्पिओ वाहन असतात ते हैदराबाद हांगासरल्यान सोलापूर हांगासर वचत आशिल्ले त्या वेळाचेर हो अपघात घडिल्लो असतात आणि या अपघातात जे स्कॉर्पिओ मध्ये आशिल्ले मूळ तेलंगणा हांगासरले कुटुंबीय तेज्यातले 4 जण ठार जाल्ले असतात. तशेंच त्या स्कॉर्पिओ मधलो एक चालक आणि खाजगी बस मधलो एक चालक ह्या अपघातात मृत पावले असतात. प्रुडंट खातीर प्रमोद फोंडे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.